नमस्कार मंडळी. मी आज चाललेलो आहोत रत्नागिरी येथे आमच्या पाहुण्याकडे. तर या आंबा घाटात पाहताय तुम्ही किती निसर्गरम्य दृश्य आहे. आजूबाजूला डोंगर कडे हे दिसत आहेत. तर मला असं वाटलं की आज एक व्हिडिओ बनवावा, म्हणून मी आज बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय की कसा हा घाट आहे, आंबा घाट. येथे मी थांबलेलो आहे. आजूबाजूचा परिसर आणि जाणाऱ्या गाड्या ह्या कशा आहेत पहा. हा घाट तसं म्हणायला गेलं तर धोकादायकच आहे, म्हणून आपण ही गाडी चालवताना सावकाश पद्धतीने गाडी चालवा आणि